सुखाचा कष्टातून फुलविला संसार वडील माझे सुखाचा कष्टातून फुलविला संसार चंदना भिजला घामा म्हणजे भिजला मुलाबाळासाठी बाप उपाशी का निजला बाबा घरची सगळी लोक जीवलिका बघायचं राहिलं तर खायचा तो उपाशी झोपायचं हे काम त्या माझ्या बापाचं असतं बरोबर आहे मुलाबाळांच्या सुखात किती सोसला वनवास सर्वांचे लाड पुरवता झाला किती होतास घालून फाटकी बंडी नावून लागे तुम्हा थंडी नाही शिवाया मिळाली साधी दोऱ्याची गुंडी वडील माझे सुखाचा गर कष्टातून फुलविला संसार म्हणजे आत्माई म्हणजे ईश्वर बापा विना जग सारे आहे वनश्वर बाबा देवाला प्रत्येकाच्या घरी जाता येत नाही म्हणून देवाने आईची निर्मिती केली बरोबर आहे संध्याकाळ सकाळ जेवणाची तयारी आई करते पण आयुष्याची शिदोरी माझा बाप देतो बरोबर आहे गावात एखाद्यावर भांडण लागलं समोरचा माणूस म्हणतो जा रे जा तुझ्या बापाला घेऊन जा भांडण मिटवायला ही बापाची इमेज आहे बरोबर आहे म्हणून सांगली जिल्ह्यात माझं निर्मल येरूळ गाव बापाची कविता लिहिली सत्यवान नाव नका करू भेदा भेद माझ्या मनास वाटे खेद शिवशक्ती एक नांद मैं मौलिक पुराण वेद बंधन तो प्यार का बंधन है जन्मों का संगम है बाप म्हणून गेला कितीतरी यातना सोसाव्या लागतात बरोबर आहे सहजासहजी बाप म्हणून घेता येत नाही होय बाप केवळा केवळा याचे नाही मोज माप बाप केवळा केवळा याचे नाही मोज माप बाप कळाया कळाया व्हावे लागत बाप कळाया कळाया व्हावे लागत जे कोणी व्यसन करीत असेल व्यसन सोडा आणि संसार जोडा कारण का व्यसनानं कोणाचं चांगलं झालं नाही शासनानं बंदी आणली गर्भलिंग निदान करू नका आणि मुलगा मुलगी असं भेदभाव न करता जे काय आपत्ती आहे ते तुम्ही जन्माला घाला तरी माणसाची जात कर्नाटकात जाती आणि डबल पैसे देती पोरगा असला तर ठेवायचा मुलगी असली तर कट करायची कोणत्याही गावात कोणत्याही गल्ली जवळ 10 मुलं असली तर 6 मुले येत्या आता 6 जणांची लग्न झाल्यावर बाकीची चौघ काय रामदेव बाबा राहतील काय आज ना उद्या ते अत्याचार करणार म्हणून गर्भात मुलगी आपल्या आईला काय म्हणते कळी होण्याआधी खुडू नकोस देवाला कळी होण्याआधी खुडू नकोस देवाला मारू नको आई मला गायचं तुझ्या पोटाला मारू नको आई मला गायचं तुझ्या पोटाला मानव जन्म घेण्याची जेव्हा आज्ञा झाली तुझ्या सावलीत वाढण्याची संधी मिळाली मानव जन्म घेण्याची जेव्हा आज्ञा झाली तुझ्या सावलीत वाढण्याची संधी मिळाली तुरु तुरु धरून चालेल बाबांच्या बोटाला तुरु तुरु धरून चालेल बाबांच्या बोटाला मारू नको आई मला गायचं
भावासाठी बहीण एक असावी हो सखी रक्षाबंधनाला त्याला बांधाया राखी भावासाठी बहीण एक असावी हो सखी रक्षाबंधनाला त्याला बांधाया राखी ऐकणा गे आई माझा कंठ दाटला ऐकणा गे आई माझा कंठ दाटला मारू नको आई मला गायचं तुझ्या पोटाला मारू नको आई मला गायचं तुझ्या पोटाला डोळे एक समान मुलगी महान म्हणून प्रत्येकाच्या घरी मुलगी जन्माला आली पाहिजे माझ्या मंडळाच्या वतीनं झालेली सेवा पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवीच्या चरणावरती अर्पण करतो तुम्हा सर्व श्रोतेजनांच्या चरणी अर्पण करतो आणि झालेल्या सेवेला पूर्णविराम देतो